नुकत्याच जुन्नर नगरपालिकेच्या विषय समित्यांच्या निवडणुका पार पडल्या. या विषय समित्यांच्या निवडणुकांमध्ये जे काही राजकारण झालं त्यानंतर मात्र अनेक शाब्दिक चकमकी आपण जुन्नर परिसरामध्ये पाहतोय. याच्यामध्ये गटनेते दिनेश दुबे असतील, राष्ट्रवादीच्या नगरसेविका समीना शेख असतील, मनसेचे गटनेते जमीर भाई कागदे असतील. एकूणच या सगळ्यांच्याच शाब्दिक युद्ध जे आहे ते आपण आतापर्यंत पाहिलेलं आहे. परंतु एकूणच ही सर्व टीका ज्यांच्यावर केली जाते ते अखिलभाई शेख आज आपल्या सोबत आहेत. या सर्वांवर काय त्यांची प्रतिक्रिया आहे आपण त्यांच्या शब्दामध्ये त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. अखिलभाई, तुमचं आयोग न्यूजच्या स्टुडिओमध्ये स्वागत आहे. राष्ट्रवादीचे जे गटनेते आहेत दिनेश दुबे, यांचं म्हणणं असं आहे की तुमचा जो मोबाईल नंबर आहे त्या मोबाईलवर मी पक्षाचा व्हीप पाठवला होता, असं त्यांचं म्हणणं आहे. ते म्हणणं त्यांचं खरं आहे काय? नाही नाही, मला एक सांगा ना, परवा गटनेते बोलले की बाबा मी त्यांच्या घरी जाऊ का फोन नंबर आणायला. गरज नाही ना मारे माझ्या घरी यायची फोन नंबर घ्यायला. प्रत्येक महिन्याला तुमची जनरल बोर्ड असती, जे बी असती, विशेष सभा असती, स्टँडिंग असती, तुम्ही गटनेते आहात, तुमच्याकडे नगरसेवकांचा साधा नंबर पण नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही तो त्यांना उपलब्धच करून देतात. अख्ख्या गावाकडे नंबर आहे बाबा, ते नगरसेविका आहे, अख्ख्या परभागाचे लोक त्यांना कंप्लेंट करतात, सगळ्यांकडे नंबर आहे त्यांचा. मग तुम्ही तो त्यांना उपलब्ध का करून दिला? नाही, त्यांचं काम आहे ना, ते उपलब्ध करून घ्यायचं ते काम त्यांचं काम आहे, माझं काम नाही. ते गटनेते आहेत, त्यांनी सगळे नगरसेवकांचा नंबर ठेवायला पाहिजे. त्यांनी पक्षाचा व्हीप त्यांनी तुमच्या नंबरवर, तुमचा जो मोबाईल आहे त्या नंबरवर पाठवला होता. कसं आहे, कायद्याला महत्व आहे. आता मला व्हीप देऊन किंवा माझ्या मुलाला व्हीप देऊन काय अर्थ आहे का, त्याला सांगा बरं तुम्ही. व्हीप नगरसेवकाला, जसं कायद्यामध्ये आहे की नगरसेवकाचे पतीने तिकडं ढवळाढवळ करायची नाही, सहमत आहे. कायदा सर्वश्रेष्ठ आहे, आपण इज्जतच करायला पाहिजे त्याची, आणि आम्ही केलेली आहे. तुमचं काम आहे आणि ते नंतरचा विषय झाला हो. एक समीना शेखला तुम्ही बाजूला ठेवून द्या. आता कविता गुंजाड, मनसेची नगरसेवक, त्याच्यानंतर गवळी, मनसेची नगरसेवक, अजून ती म्हस्के, ती बिचारी आजारी होती, परमेश्वर प्रार्थना केली ती चांगली राहावं म्हणून. एक समीना शेखला का घेऊन बसले? अखिल शेख तुमच्या नजरमध्ये डाऊटफुल आहे. तुम्ही एवढे मुरब्बी राजकारणी आहे, तुमचं काम होतं की 2 दिवस अगोदर बाबा आपल्याला त्याची गरज पडणार, सिग्नेचर घ्यायची होती. ही प्रक्रिया 12 ते 3 होती. तर तुम्हाला एवढं पण सुचलं नाही की बाबा पटकनी जावं आणि त्यांचा सिग्नेचर घ्यावं. हॉस्पिटलमध्ये जाऊन तुम्ही सिग्नेचर घेतली असती ना, समीना शेखचं काय राहिलं? मी समीना शेख ते त्यांना विचारत होती बाबा तुम्ही काय करणार आहे काय नाही, ते बिलकुल काय सांगायलाच तयार नव्हते. काय करणार मग शेवटी? त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या नगरसेविका आहेत समीना शेख, त्यांच्यापेक्षा तुम्हीच नगरपालिकेत जास्त हस्तक्षेप करता, प्रशासकीय कामकाज असेल किंवा काय याच्यामध्ये तुम्ही जास्त हस्तक्षेप करता, असं त्यांचा आरोप आहे. नाही नाही, काय प्रश्नच येत नाही हो. मी जुन्नर शहराचा नागरिक, एक वेळा नाही, 1000 बार मी नगरपालिकेत जाणार. आता माझे नगरपालिकेत समजा 1 चक्कर असतील, आता उद्यापासून 4 चक्कर मारणार. जाणं अखिलभाई, जाणे वेगळं आणि तिथल्या प्रशासकीय, काय विषय, काय विषयच नाही. श्याम पांडे माझा छोटा भाऊ आहे, आलं का लक्षात? तो एवढे कामं करतो म्हणून आपलं पण कर्तव्य, नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे का नाही की आपण शहरासाठी ते जायला पाहिजे आणि कामं करून घ्यायला पाहिजे ना. कामं करणं वेगळं, परंतु जे प्रशासकीय काम आहे, मासिक मीटिंग आहे काय, तुम्ही विषय देत नाही, पाय ठेवत नाही. तुम्ही विचारा ना काटकर मॅडमला, मी सांगितलं ना 2 वर्ष काटकर मॅडमला मी एकदाच ऑफिसमध्ये गेलो आणि ते पण गटनेते माझ्या बरोबर होते. मी कधीही त्यांच्या ऑफिसमध्ये गेलेलो नाही आहे. आणि श्याम पांडे माझे मित्र आहे, काय विषय, आम्ही एकत्र शिवसेनेमध्ये 10-15 वर्ष काम केलेलं आहे, आमचे पर्सनल रिलेशन आहे. हा आरोप माझ्यावर एकदम 100% खोटा आहे. ह्या सगळ्यामुळे गटनेते दिनेश दुबे तुम्हाला डमी नगरसेवक म्हणून संबोधतात. काय काय विषयच नाही ना, आता ते त्यांचं मत आहे. मी ओरिजिनल नगरसेवक आहे, मी नगराची सेवा करायची माझी इच्छा आहे आणि ज्यापर्यंत मी माझं आयुष्य आहे मरेपर्यंत मी नगरची सेवक करणार आणि मरेपर्यंत मी नगरसेवक राहणार आहे. असं जरी असलं तरी दिनेश दुबे हे राष्ट्रवादीचे जुन्नर नगरपालिकेतील गटनेते आहेत. तुम्ही राष्ट्रवादीचे नगरसेवक आहात, तुमची पत्नी, बरोबर, मग ते तुमचे वरिष्ठ आहेत, तुम्ही त्यांचा आदेश का पाळत नाही? नाही, त्यांनी आदेश, बघा, त्यांनी आदेश नगरसेवकाला द्यायचा. माझा वरिष्ठ फक्त अतुल शेठ बेनके, वल्लभ शेठ बेनके, अजितदादा पवार आणि शरद पवार, त्याचे खालचे सगळे कार्यकर्ते, माझे नजरमध्ये फक्त माझा नेता अतुल शेठ बेनके. मी फक्त अतुल शेठ बेनकेचाच आदेश मांडणार.
त्यांनी असा देखील आरोप केलेला आहे की गेल्या वर्षी जे काही राजकीय गुपितं झाली समित्या निवडणूक होताना ती तुम्ही फोडलीत, त्याच्यामुळे एकही समिती राष्ट्रवादीकडे येऊ शकली नाही. मी त्यांच्याकडे गेलोच नाही, त्यांच्या ह्याच्यामध्ये डावडावडावड केलीच नाही. ते बाहेरोबाहेर परस्परच त्यांचा चाललं होता. त्यांचा कसा असतो, सगळे दगडावर हात ठेवून एकदम ओके काम करायचं, जिकडं सुटेबल झालं तिकडं सेटिंग करून विषय संपून टाकायचा. त्याच्यामध्ये काय माझा विषय नाही, मी बिलकुल त्याच्यामध्ये डावडावडावड करेल, माझा काय प्रश्न. माझा नाही, नेता सक्षम आहे, अतुल बेनके सक्षम आहे, माझी काय करायचं आहे, मी एकदम छोटासा कार्यकर्ता आहे. म्हणजे तुमचं असं म्हणे की तुम्ही तिची काय राजकीय गंत आहेत, काय विशेष प्रश्नच येत नाही त्याच्यामध्ये. तर दुसरीकडे जे मनसेचे जे गटने आहेत जमीर बैकागदी, त्यांचं असं म्हणणं आहे की एका मुस्लिम व्यक्तीनेच एका मुस्लिम व्यक्तीच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला, असा त्यांनी नाव न घेता आरोप केलेला आहे. परंतु त्याचा इशारा अप्रत्यक्ष तुमच्याकडेच आहे, काय सांगाल? आता बघा, जमीर बैकागदी माझे चांगले मित्र आहे, त्यांचे बंधू इसाक अमजद, त्यांचं सगळं मित्र परिवार, ते म्हणजे माझे चांगले मित्र आहे. ज्यावेळेस जमीर भाई कागदीने राजकारणाची सुरुवात केली होती, ते कागदीवाड्यामध्ये राहिला आहे आणि निवडणूक लढवायला ते आमच्या प्रभागामध्ये आले होते. ते म्हणतात की अखिलभाईला मी मदत केली, मी मान्य करतो त्यांनी मदत 100% मला केली, त्याच्याबद्दल माझा काही दुमत नाही. ज्यावेळेस तुम्ही त्यांना मदत का केली, परंतु ज्यावेळेस ते पहिली निवडणूक लढवत होते त्यावेळेस आमच्या अख्ख्या फॅमिलीने त्यांना मदत केलेली आहे. आता यावेळेस त्यांना मदत करायचं काय काय विषय येतो? आमची राष्ट्रवादी पार्टी, आमची लढाई कोणाबरोबर? शरददादा सोनवणेबरोबर. शरददादा सोनवणे कोण? अतुल शेठचे समोर लढणारा माणूस, आपला माणूस शरददादा सोनवणे हा अतुल शेठचे बरोबर उभा राहणार. माझा एकदम खंबीरपणे त्याला विरोध होता की ज्या व्यक्तीबरोबर आपल्याला लढायचं आहे, युतीचा काय प्रश्न, आपल्याला कमिटी नाही भेटले तरी चालले असते. साहेब, राजकारण हा एक भाग झाला, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की एक मुस्लिम समाजाची व्यक्ती या ठिकाणी सभापती होता असताना देखील तुम्ही त्या ठिकाणी मदत केली नाही, म्हणून ती व्यक्ती त्या सभापती पदापासून वंचित राहिली. हा, असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही म्हणतात एकदम बरोबर आहे. मुस्लिम, हिंदू, शीख, ईसाई, हा तो त्या गटाचा, तो त्या गटाचा, हा तो समाजाचा, हा तो आयुष्यामध्ये कधी केलेला नाही. माझ्या नजरेमध्ये हिंदू असेल, मुसलमान असेल, सगळे एक सारखे. या भारतामध्ये आपल्याला एकत्र राहायचं आहे, या महाराष्ट्रामध्ये एकत्र राहायचा. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी शिकवलं नाही की तुम्ही जातीवाद करा, तुम्ही भेदभाव करा. मी हिंदू मुसलमान हे ते मानत नाही. मला जे प्रभागामध्ये बोडके नगरपासून परदेशपुऱ्यापर्यंत, सदा बाजार, शिपाई मोल्ला, माई मोल्ला, कसाबाडी, शुक्रवार पेठ, त्यामध्ये राहणारे सगळे हिंदू मुस्लिम ते सगळे मतदार आहे. मी जातीवाद हा विषय माझ्या डोक्यात येत नाही आणि आयुष्यभर येणार नाही. हा जरी भाग असला तर दुसरीकडे असा देखील आरोप होते की ज्यावेळेस निवडणूक प्रक्रिया चालू होती त्यावेळेस 2 ते 2.5 दरम्यान जुन्नर नगरपालिकेचे नगराध्यक्ष जे आहेत श्याम पांडे, ते तुमच्या घरी आले होते. आणि असा देखील आरोप होतोय की काहीतरी आर्थिक व्यवहार तुमच्यामध्ये झालेला आहे. श्याम पांडे माझ्या घरात नेहमी येतात, ईदला येतात, बकरी ईदला येतात. त्या दिवशी ते आले होते. त्यांचा आरोप एक ते जे त्यांनी सांगितलं एकदम 100%. मी बनकरला माझ्या पत्नीने सिग्नेचर केली, त्या सिग्नेचर त्याच्याबद्दल ते काय त्यांना बोलायचं होतं त्यासाठी ते माझ्याकडे आले होते. मी त्यांना माझी पत्नी त्यांना सूचक झाली ना, त्यासाठी ते आले होते. आणि येणं जाणं हा लोकशाहीचा भाग आहे. हां, परंतु कुठेतरी आर्थिक व्यवहार काय विषय येत नाही. ऐका ना, माझ्या आयुष्यामध्ये मी कष्टच करत आलो. राजकारण हा माझा पिंडच नाही आहे, समाजकारण माझा पिंड आहे. मी 20 वर्ष किराण्याचं दुकान केलं हो शिपाई मोल्ण्यामध्ये, आणि मी आता 15-20 वर्ष झाले मी चप्पल विकतो. आजही मला ते माझा सकाळ झाली का मी माझा शटरवरती करतो, मी माझा धंदा करतो 3 वाजेपर्यंत. त्या मग नंतर काही लोकांची कामं असतील तर मग त्यानंतर मी समाजकारण करतो, आणि रात्री आमचा मित्र परिवार असतो त्याच्याबद्दल बसतो. आता कसं, आता ते परकीर्या झाली, ते श्याम पांडे आले, त्याच्यामध्ये काय पण सांगायचं, आर्थिक बिर्थिक आपलं काय ना, परमेश्वर मला भरपूर देतो एका जण. आणि बरकन बनकर ते बिचारी गरीब आहे होती, हां ती गरीब आहे, त्याला कमिटी भेटते, सगळे पक्षांना कमिटी भेटते, त्यांना नाही भेटायला पाहिजे असं तुमचं आहे का? तुम्ही पहिले राष्ट्रवादीने पहिले शिवसेनेमध्ये युती केली, नंतर मग मनसेनेमध्ये शिवसेनेबरोबर युती केली, तिकडं काय त्यांच्या हाती लागलं नाही तर परत मग आता दोन एकत्र झाले. ह्याचं मेन कारण आहे की यांना श्याम पांडेला अडचणीत आणायचं, दुसरं यांच्यामध्ये काय नाही. समाजकारण हे ते बाकीचा विषयच नाही हो. तुम्ही कामं करा, लोकांची सेवा करा,
तुमचे प्रश्न काय, हे राजकारण काय घेऊन बसतोय तुम्ही? समाजासाठी तुम्हाला काम करण्यासाठी लोकांनी निवडून दिलेलं आहे. अखिलभाई, श्याम पांडेंना अडचणीत आणणं किंवा न आणणं हा राजकीय व्यवस्थेचा भाग झाला. परंतु मला सांगा, जर तुम्ही म्हणता की माझे नेते अतुल बेनके आहेत, जर अतुल बेनके हे स्वतः तुमच्याकडे आले होते असंही बोललं जाते, अमित शेठ बेनके हे देखील आले होते व या जुन्नर नगरपालिकेचे ज्या उपनगराध्यक्ष आहेत अलकाताई फुलपाखर या देखील तुमच्याकडे आल्या होत्या असं कळतंय, मग असं असताना देखील तुम्ही सहकार्य का केलं नाही? पहिली गोष्ट तर अमित शेठ बेनके माझ्या घरी आलेच नाही. जर ही त्यांनी सांगितलेलं की भाई अमित शेठ घरी आले, अमित शेठनी सांगावं मी घरी होतो, मी घरी आलो होतो, मी याच मिनिटाला तुम्हाला राजीनामा देऊन टाकतो, मला काय लागतं, काय घेणं देणं नाही आहे मला. अमित शेठ आलेच नाही, अलकाताई कशासाठी आले? सही गेलं. अरे पार्टीमध्ये ते नगरसेविका विचारत होती काय करणार आहे, कमिट्या देणार आहे, कोणाला घेणार आहे, कोणाला नाही आहे, कोणाबरोबर करणार आहे. तुम्ही तासभर अगोदर 12 वाजता तुम्ही मिटिंग घेता, एक दिवस अगोदर तुम्ही मिटिंग घ्यायला पाहिजे. सगळ्यांना विश्वासात घ्या, विश्वासात घेतल्यानंतर सगळे नगरसेवक आमची पण मंडळी तुमच्या मागे खंबीरपणे उभं राहणार आहे. हा किरकोळ विषय हो, मोठा विषय तर आपला विधानसभा आणि लोकसभेचा आहे. हे शून्य गोष्टीवर काय राजकारण करत बसलाय तुम्ही? हां, अतुल शेठ माझ्या घरी आले, पण ते आले 2:45, त्याच्याबरोबर पापा खोत होते आपले राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष. अतुल शेठ आले, अखिल भाई हां मला शेठ साहेब आलो, बोले तुमच्या मंडळीला पाठवा. मी लगेच माझ्या मुलाला सांगितलं, फाद ए चल बुरखा पेन आणि घे बस आणि जा. अतुल शेठ आले, मी त्यांना पाठवलं. 3 वाजता टाइम होता, ते 3:10 काही इथून निघाली ती. पापा सोड त्याला विटनेस आहे आणि अतुल शेठ तर काय तो मोठा माणूस आहे, तो काय खोटं म्हणणार नाही. आणि आम्ही त्यांची इज्जत करतो, इज्जत करत राहणार, त्यांचे उपकार आहे माझ्यावर. मी जे काही नगरसेवक झालो त्याला कारण अतुल शेठ बेनके आहे, त्यांचा मोठा उपकार आहे आणि ते उपकाराची मी परतफेड करणार आहे. माझा तन मन धन त्याच्याने मी त्यांची परतफेड मी करणार आहे. पुढं काय झालं? आणि मग मी त्या मंडळीला तिथं पाठवलं. मग तिकडं ते बाकीची जे कमिट्याची जी हे होतं सगळं ते कम्प्लीट झालं. आणि मग ते तहसीलदार साहेब होते आणि त्यांनी ते डिक्लेअर करून टाकलं. ते तिथं गेले होते पण ते टाईम संपलं होतं. जी वेळ आहे ती वेळ संपून गेली. संपून हां. आणि ते अतुल शेठ म्हणणार आणि मी पाठवणार, मी काय एवढा मोठा आहे का? मी तर उपकार मानतो त्यांचे, की त्यांचे एवढा मोठा माझे एवढा मोठा माणूस माणूस माझ्या घरी आला, मी कसा त्यांना नाही म्हणून सांगणार? मी माझा मला नगरसेवक मी त्यांच्यामुळे झालो. तुम्ही एकीकडे म्हणताय की मी नगरसेवक अतुल शेठ बेनके यांच्यामुळे झालो, परंतु दुसरीकडे जे गटनेते आहेत दिनेश शेठ दुबे यांचं म्हणणं असं आहे की फिरोजभाई पठाण आणि माझी कृपा आहे की तुम्ही नगरसेवक झाला किंवा तुमची मंडळी जी आहे ती नगरसेवक झाली, काय सांगाल? आता एक सांगतो, फिरोजबाईला भेटले 900 मत, माझे मंडळीला भेटले 1700 मत. आता फिरोजबाईची कृपा आहे का माझी कृपा फिरोजबाईवर? फिरोजबाईवर माझी कृपा 2 वेळा झालेली आहे. माझ्या वडिलांनी प्रामाणिकपणाने त्यांचं काम केलं होतं, पण त्याच्यानंतर ज्यावेळेस माझी मंडळी उभी होते फिरोजबाईने आमचं काम केलं नाही. आमचे 2 वेळा त्यांच्यावर कृपा झालेली आहे. आणि गटनेते त्यांचा तर काही विषयच नाही हो, आमचा नेता फक्त एकच अतुल शेठ बेनके, बाकी आमच्या नजरेमध्ये कोणी नेता नाही. एक तर अल्लाची कृपा आणि त्याच्यानंतर अतुल शेठ बेनकेची कृपा. तुम्ही त्यांना आव्हान दिलंय की जर कोर्टामध्ये माझं पद जर ॲज इट इज राहिलं तर दिनेश शेठ दुबे यांनी त्याच्या पदाचा राजीनामा द्यावा, परंतु त्यांनी मात्र तुम्हाला प्रति आव्हान दिलंय की मी राजीनामा देतो, तुम्ही देखील राजीनामा द्या आणि मी मुस्लिम मतदारसंघातून उभा राहतो तुमच्या, कोण निवडून येते पाहू? हा, ते आता ते मुस्लिम मतदारसंघामध्ये उभं राहणार आहे, त्याला आता 3 वर्ष आहे. मला आता 3 वर्ष लोकांची सेवा करतो, त्यांनी चॅलेंज केलं आहे ना, माझी सगळी गोष्टीची तयारी असती. अतुल शेठचे उपकार आहे माझ्यावर, बाकीचे कोणाचे उपकार नाही. आणि ते मुन्नाभाई टेलर त्यांना आमच्या सांगण्यावर अतुल शेठने त्यांना कॉप दिला आणि 4 तास झाले त्यांना कॉप भेटला. आणि ते माझे मित्र आहे, चांगला माणूस आहे, विचारतो ते म्हणतात की नवाब मलिकने मला कॉप केला. म्हणजे तुम्ही आहे ना, कमीत कमी काय होतो, आमचे नेत्याला ना आपलेच लोक अडचणीतमध्ये आणतात, राष्ट्रवादीला ना राष्ट्रवादीचेच लोक पाडतात. नाही तर राष्ट्रवादीचा काय विषयच येत नाही, पडायचा काही विषयच येत नाही. राष्ट्रवादीने नेते लोकांना मी तुमचे I1 News माध्यमांनी हात जोडून विनंती करतो, प्रामाणिकपणाने काम करा. पुढचा आमदार आमचा नेता अतुल बेनकेच राहणार आहे. जुन्नर नगरपालिकेच्या विषय समित्यांच्या राजकारणाला जी सुरुवात झाली तो वाद काही क्षमताना दिसत नाही. आत्तापर्यंत आपण राष्ट्रवादीचे जे गटनेते आहेत दिनेश शेठ दुबे, त्यानंतर राष्ट्रवादीच्या नगरसेविका समीना शेख
त्याचप्रमाणे या दोघांचंही म्हणणं घेतलेलं आहे. त्यानंतर हे सगळे आरोप खरंतर ज्यांच्यावर होत होते ते अखिल वैशेख यांचं देखील म्हणणं आपण आता जाणून घेतलेलं आहे. भविष्यकाळात हे राजकारण नेमकी कुठं जाऊन थांबते की एकूणच लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकांवर मतदानावर या सगळ्या राजकारणाचा कितपत परिणाम होतो हे पाहणं देखील मोठं औत्सुक्याचं ठरणार आहे. प्रेक्षक हो, तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त आय1 न्यूज. बातमी अचूक, विश्लेषण बिनचूक. धन्यवाद.